नमस्कार मित्रांनो, तर आज मुंबईला रिटर्न जाण्याचा दिवस आहे आमचा आणि आता 1 तासात मी रिटर्न निघेन मुंबईला. त्याआधी गावचा फेरफटका मारावा म्हणून बाबूवरून निघालो आहे. बाबू आता शेतात चालला आहे भुईमुग लावायला आणि हां चहा पण त्याने प्यायला नाही, तिकडेच पिणार आहे. बाकी नाना आधीच गेलेत. तर आता 1 तासात बघूया काय काय कवर करायला मिळत आहे तेवढं. आणि थंडी खूप आहे इकडे, तो बघा कुडकुडतंय थंडी. आणि रात्रीचा आमचा बेत पण मस्त झाला. आणि आता 1 तासात बघू, जेवढं काय करता येईल तेवढं करणार आहे. आणि फोटो वगैरे काढायचे आहेत बरेच. आणि मी काढलेले फोटो जर तुम्ही अजून बघितले नसतील तर माझा इंस्टा ID खाली दिलेला आहे मी, तिकडे जाऊन तुम्ही बघू शकता. गावचे बरेच फोटो आहेत त्यात. आमचं नको काय, ह्या बंद कसं केलास कसं रे? ते बघा तिकडे नाना सकाळी बाबू आता लेट झालाय बाबूला. किती वाजता येईल आज? मग येऊ कसं लेट झालो? हो, मी काय केलं? मी त्याच्या आधी उठलोय. होय, माझी आंघोळ विंघोळ पण झाली. रात्री तो चॅटिंग करीत राहिलो. मग तुम्ही व्हिडिओ बघा, मग तुमका कळणार. रात्री आम्ही बाहेर जेवलो, चूल बिल लावलेला. रे बाबू, पहिलो नंबर वाटतं तूच लावणार नाही, तो पण अजय की काय तो? हा अजय, सकाळीच ह्यो कोणचा वर लिहिलेलो ह्यो? ए पम्या, तू नाही पित चाय? पिऊन येलो. माका हे काय हानीच होत नाही. आता रात्री तकडे काय केला माका कोणी सांगणारच होत नाही. प्लॅनिंग यांची असते. प्लॅनिंग काय सांगणार नाही, प्लॅनिंग मरण काढीन म्हणून. आता दुपारी मरण काढणार त्यांचा मी. हो, तुझ्यामुळे सुटतोच ती बघले ना कामाचा काय कसा मरण असता का. नको जीव येता, नको जीव. 6:45ला बनवू मी. थंडी हा मग 6:45ला बरोबर आहे येऊन सुरुवात केलेली आहे. चित्त त्या शेवटच्या टोकाचा जिपाचा आहे. केशवाजाने संध्याकाळी सूर्य जो तीन टोपाला त्याच्या आधी सगळा पुरा होऊ. पाटाचं पाणी वाटून कसे घेतात ते सगळे? ते टायमिंग लावलेले. किती वेळ? आमका तर उद्या रात्री, उद्या संध्याकाळी ना 7 ते पहाटे 3 पर्यंत. एवढं होय? हां, मग बस्सा आमका तर रात्रीचाच पाणी आहे.
दिवसाचं पाणी नाही नाही थंडीत मारा काय रात्रीचा लावतो. म्हणून त्या दिवसाचं कोणतं तरी मागाण घेऊन मग लावूच्या लागतं. मग आपल्या रात्रीचा ते का द्यायचा? ना मग रात्रीचा कोण लावूकच मागत नाही, थंडी असते ना मोठी, हम्म. त्याच्यामुळे कोण लावूकच मागत नाही. मग तेव्हा जाता काय पाणी मग ह्या रात्री? बागा बिगा झाडांमध्ये नाही तर रात्रीचं लावचं असं तर रात्री यायचं लागतं मग. मी पहिलं होईल ना हम्म. 1998 मध्ये. हम्म. त्याच्यानंतर 10-15 वर्ष मी फाटे 3 वाजेपर्यंत पाणी लागेल. 10-12 वर्षाचे रिसोर्ट. हम्म. आता ते विरवले नाही. एकटो लागेल मी पाणी, हे सगळं पुढे आहे. मग पिंक्या पूनम असत तो काकी असा तो घेऊ नाही. पिंक्याने पूनम जास्त करून माझ्या तसंच राहणार तसंच रे दादा, ढोपटून राहणार तेवढा. मग बाबू आता इथे दंड ढोपटतोय. याला मराठीत काय म्हणतात मला माहित नाही. काय रे मराठीत काय म्हणताय का? माग माग माग. मध्ये दंड ह्यात तू करतस ते काय म्हणतात? दंड. हा दंड. आणि इथे थंडी बघ किती आहे, तोंडातून वाफ येते. तरी पण नाना तिकडे सकाळी सकाळी किती वाजता येईल? 6 वाजता 7 वाजता हे येऊन काम करतात सकाळी. त्यांना काय थंडी वगैरे लागत नाही. तर माणसांना थंडी खावा. हा. बाबू बोलतो म्हाताऱ्या माणसांका थंडी खाया. आणि आता पूर्ण एवढ्या शेतात फक्त 3च जण आहेत. नाना, तिकडे अजय आणि इकडे बाबू, तो सगळ्यात लेट आलाय. त्याच्यामुळे लेट झालं. सूर्य पण आता येतोय हळूहळू बाहेर. आता मस्तपैकी ऊन येईल. बघा सूर्य दिसता. तर आता या सगळ्यांना बाय बाय म्हणायची वेळ आली आहे. आणि पप्पांचा पण फोन आलेला निघायचं आहे म्हणून. तर आता मी निघालो आहे. आता घरी जाऊन भाकरी खाऊन निघेन. बाकी आता बाबू आणि नाना वगैरे सगळे इथेच काम करतात. आणि चुकून जर जरा वेळ मिळाला तर एक आग्रात फेरी मारायची आहे. बघू आता 15-20 मिनटात निघायचं आहे. आता निघावं असं वाटत नाही, पण उद्या परत काम आहे मुंबईत, तर आज निघणं भाग आहे. म्हणून नंतर बघू. एखादा आठवडा जर पूर्ण 1 आठवडा वेळ मिळाला तर पुन्हा यायचा विचार चालला आहे. आता एकदा इथून बघा पूर्ण शेत कसं दिसतंय. तो तिकडे बाबू, नाना, तर आता भाकरी वगैरे खाऊन मी आग्रात आलो आहे जस्ट फेरी मारायला, कारण की आता निघायची वेळ झाली आहे. बाकी आई पप्पा वगैरे सगळे निघालेत, खाली थांबलेत. मी जाता जाता एक फेरी घालायची आहे म्हणून सगळं बघायचं होतं परत, म्हणून मुलं आग्रात जाऊन येऊया. आणि आता इथून डायरेक्ट आम्ही मुंबईला जाणार. आणि बघू मग पुढे कधी यायला मिळतं आहे.
इथे येण्यासाठी एक दिवस पुरा होत नाही, कमीत कमी 7-8 दिवस तरी राहायचं. आणि 7-8 दिवस राहिल्यावर परत जावं असं पण वाटत नाही. पण आता बघू, या मंथमध्ये वाटत नाही वेळ मिळेल, पुढच्या महिन्यात बघूया. आणि एक आठवडाभर वेळ काढून येणार आहे. तोपर्यंत ही शेतीची कामं तोपर्यंत होऊन जातील, मग बाबू पण फ्री होईल आणि मग ते जास्त फिरायला पण मिळेल. तर आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत आता बाबूकडे सगळं दिलं आहे काम, बाबू पुढचे शूट करेल, ते तुम्हाला सगळे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर तोपर्यंत बाय बाय.